एक्स्ट्रा कव्हर क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये विसावला होता. स्वप्नील बॅक टू डग आउट झाला होता. गोल्डन डकचा शिकार झाला होता. तदनंतर फलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय पपन मॅन फ्रॉम धामापूर सज्ज असेल. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज असेल तो गोलंदाज बंटी. याच्या माध्यमातून गोलंदाजी केली जाते. चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली आतापर्यंत. त्याच्या माध्यमातून चांगलं प्रदर्शन पाहायला मिळालं. आता मात्र पपन सज्ज असेल. यावेळेला टप्पा घेतल्यानंतर आतमध्ये वळण घेणारा चेंडू कट करण्याचा प्रयत्न होता. पॉईंट आणि गलीच्या मधनं खेळण्याचा प्रयत्न असफल प्रयत्न आपल्याला पाहायला मिळाला. पपवण्याचा निर्धाव चेंडूची सांगता होते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल गोलंदाज. अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा लॉंग ऑफच्या दिशेने चेंडू जातोय. क्षेत्ररक्षण मात्र अजूनही होत नाहीये. तोपर्यंत 2 धावा मिळत आहे. 2 धावेबरोबर संघाची धावसंख्या पाहायला मिळते ती श्री गणेशाचा आलेला दिसतोय. 2 धावा 1 गड्यांच्या मोबदल्यात. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बंटी याच्या माध्यमातून. विचार केला तर सकाळच्या सत्रापासून बंटी चांगली गोलंदाजी करतोय. आता मात्र सुरेख फटका स्ट्रेट हिटचा फटका लगावण्यात गेलाय. लॉंगॉनचा क्षेत्ररक्षकाकडनं चूक होते. चेंडू जातोय 4 पार. चौकारासाठी बिलेंगे रंग 4 बेडावगा पार. बेहतरीन चौकार. धन्यवाद डीजे धन्यवाद. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या रिजन मध्ये चेंडू होता. एका चाळीस क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. फंबलिंग पाहायला मिळतंय. चेंडू जातोय सीमा पार चौकार. बॅक टू बॅक सेकंड 4. धन्यवाद डीजे. धावसंख्या पाहायला मिळते ती 10 धावा 1 गाड्यांच्या मोबदल्यात. पप्पन सुरेख फटका पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा स्ट्रेट हिट लगावणे गेली. आता मात्र चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. ते लॉंग ऑनच्या क्षेत्ररक्षकाकडून स्ट्रेट हिट लगावण्यात आली होती. अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. धावसंख्या पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. 11 धावा नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातो. 11 धावा 1 गाड्याच्या मोबदल्यात. पहिला गडी पहिल्या चेंडूवर बाद झाला होता. तदनंतर चांगली सुरुवात आपल्याला पाहायला मिळाली. पपन याच्या बॅटमधनं 2 चौकार लगावण्यात आले आणि आपले इरादे स्पष्ट केले. सुरेख धावसंख्या पाहायला मिळते. पहिल्या षटकांचा खेळ संपतोय. नेल्सन फिगर ज्याला म्हटलं जातं. 11 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद धन्यवाद डीजे. पाहूया गोलंदाजी मार्कवर गोलंदाज सोहन येतोय. ज्यानं चांगली गोलंदाजी याने सुद्धा केली होती. तो सज्ज असेल. आता मात्र रिदम मध्ये आलेला दिसतोय तो पपन. त्याच्या माध्यमातून चांगली खेळी आपल्या संघासाठी खेळली जाते. मात्र सकाळच्या सत्रामध्ये थोडासा अपयशी झाला होता. मात्र आता मात्र बॅटच्या रडारमध्ये चेंडू येतोय त्याच्या. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न. मिड विकेटच्या रिजनमध्ये उचलून खेळण्याचा प्रयत्न. चेंडू आणि बॅट यांचा कॉन्टॅक्ट मात्र होऊ शकत नाही. चेंडू पॅडवर आदळला जातोय. पंच लेग बायची खून करतायत. 1 धावेची बढोतरी मिळते. धावसंख्या होते ती 12 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. एक चेंडू होता. पुन्हा एकदा कव्हरच्या दिशेने चेंडू जातोय. कचाळ फ्लंबिंग पाहायला मिळत आहे. दरम्यान 2 धावा मिळत आहेत. 1 धाव पाहायला मिळते. 1 धावेवर संघाची धावसंख्या हलकीशी पुढे जाते. 13 धावा 1 गाडीच्या मोबदल्यात. सोहन हळूहळू आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज असेल. समोर उभा असेल तो पपन. पंचांकडनं क्रॉस करून यावेळेला चेंडू टाकला जातोय. चेंडू जातोय तो पॉईंटच्या रिझनमध्ये. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. जोपर्यंत क्षेत्ररक्षण होतोय तोपर्यंत 1 धावेची भर पडते. गचाळसं थ्रो पाहायला मिळतोय. मिस टायमिंग थ्रो पाहायला मिळतोय. दरम्यान 1 रन बहाल केला जातोय. धावसंख्या होते ती 15 धावा. संघाचा एकीकरण कसं असतं पाहणं. मगाशी ज्यावेळेस थ्रो इन्स्ट्रक्शन टाकला तेव्हा गोलंदाज थोडासा नाराज होता की माझ्याकडे थ्रो टाक. आणि ज्यावेळेला आत्ता गोलंदाजाकडे थ्रो गेला थोडासा 1 रन भेटला. म्हणजे थोडंसं कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग या ठिकाणी पाहायला मिळतंय क्षेत्ररक्षणामध्ये. पुन्हा एकदा पुढील चेंडू आणि पुढील सूत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय. पुन्हा एकदा ऑप्शन दिशेने चेंडू मिस आउट फिल्डिंग मिळते आणि चेंडू गेलाय आर पार सीमा पार. खणखणाती चौकार. डीजे
धन्यवाद डीजे. ज्या प्रकारे तपन या ठिकाणी तळपतोय, मग असे आपण पाहिलेत काहीशे चौकार थोडीशी मिसअंडरस्टँडिंग फिल्डिंगने केलेली आहेत. क्षेत्ररक्षक आपली भूमिका जरी बरोबर पार पाडत असले तरी मैदानाच्या अभावी म्हणा किंबहुना थोडीशी मिसअंडरस्टँडिंग ह्या ठिकाणी पाहायला मिळते. पुन्हा एकदा बॉलिंग मार्क होते, तपन आपल्या बॅटिंग मार्क होते, चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला करतोय, झेल होतो का पाहायचा, चेंडू मात्र या ठिकाणी जातोय आर पार खणखणाती सोमेश्वर षटकार. डीजे. पपनचा विचार केला तर सुरेख फलंदाजी करतोय. 9 चेंडूमध्ये 23 धावांची बहारदार खेळी करतोय तो पपन. जबरदस्त फटके पाहायला मिळत आहेत पपन याच्या माध्यमातून. यावेळेला अक्रॉस लाईन खेळण्याचा प्रयत्न होता, आता मात्र चेंडूला उंची दिली होती. निर्धाव चेंडूची सांगता होते. 2 षटकं 25 धावा 1 गडी बाद असं समीकरण या ठिकाणी आलंय. 25 मधल्या 23 धावा ह्या पपन याच्या बॅटमधून निघाल्या आहेत. अतिशय सुरेख अशी फलंदाजी पाहायला मिळते. ऐकूया मधुर संगीत. धन्यवाद डीजे. पुन्हा एकदा बॅटिंग मार्क वरती या ठिकाणी पाहायला मिळतोय. तिसरं षटक या ठिकाणी प्रगती पथावरती आहे. राईट हँड द बॅट्समन, राईट हँड द बॉलर पंचांच्या डाव्या हाताने या ठिकाणी मारा करतोय. 7 रन. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जातोय, कारण की तिसऱ्या षटकावरती आपण गोलंदाजी करतोय, चेंडू निर्धाव टाकतोय. ह्याचं पूर्णपणे श्रेय मात्र या ठिकाणी गोलंदाजाला द्यावं लागेल, कारण की ज्या पद्धतीने तपन मात्र या ठिकाणी आपल्याला स्ट्राईक कसा मिळेल, कारण की ज्या अर्थी आपली बॅट लागते त्या अर्थी आपल्याकडे स्ट्राईक जास्त अधिकाधिक असावा याची मात्र तो पुन्हा एकदा आपल्या बॉलिंग लाईन मध्ये मात्र कुठेतरी मिस होऊ देत नाहीये. फिल्डिंग जरी मिसअंडरस्टँडिंग पाहायला मिळते, परंतु यष्टिरक्षक आणि गोलंदाजामध्ये जे कॉम्बिनेशन चालू आहे ते मात्र या ठिकाणी फलंदाजाला मात्र या ठिकाणी कळत नाही. चेंडू मात्र या ठिकाणी निर्धाव जात आहेत. पुढील चेंडू पुन्हा एकदा बॉलिंग आपल्या मार्क वरती या ठिकाणी गोलंदाजी करतोय. पंचांच्या डाव्यातील मारा करतोय. स्टेट ऑफ द फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू मात्र थोड्याशा हाताला लागून एका धावावर या ठिकाणी समाधान मानावं लागेल आणि तपन पुन्हा एकदा आपल्या बॅटिंग मार्क वरती या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु तपनला या ठिकाणी स्ट्राईक आपल्याला ठेवावं लागेल, कारण की काही चेंडू शिल्लक आहेत आणि ज्या चेंडूंचा शिल्लक असल्या चेंडूंचा समाचार कसा घ्यायचा आहे हे तपनला चांगल्या प्रकारे माहिती आहे. परंतु समोरील जो गोलंदाज आहे तो नावाजलेला गोलंदाज आहे, फलंदाज आहे, अनुभवी वांद्रे सोमेश्वरच्या मैदानाचा एक आपण बोलतो ना की परिपूर्ण अभ्यास केलेला हा गोलंदाज आहे. पुन्हा एकदा मला वाटतं निश्चितच तपन आपल्याला या ठिकाणी स्ट्राईक ठेवेल. 2 धावावरती या ठिकाणी समाधान मानावं लागले आणि 2 धावाबरोबर संघाची धावसंख्या झाली ती 28. तपन पतन पतन पुढील चेंडू पुन्हा एकदा अप्रतिम गोलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळेल. 3 निर्धाव चेंडू निर्णायक षटकामध्ये जर आपण टाकू शकतो याचा अर्थ किती अनुभवी गोलंदाज आपल्या संघासाठी आहे आणि संघाचा संघनायक सुद्धा आहे म्हटल्यानंतर जबाबदारी कशी पेलावी तर अशी पेलणं अतिशय गरजेचं आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतोय. पतन या ठिकाणी खेळतोय. चेंडू टोळण्याचा प्रयत्न केला होता. पंडू परत एकदा चेंडू पंचांकडे या ठिकाणी दाद मागतात. पंचांनी मात्र षटक संपण्याची घोषणा केली. अतिशय उत्कृष्ट कमबॅक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. जरा जोरात टाळ्या होऊन जाते गोलंदाजी एक चांगला या ठिकाणी पाहायला मिळतोय. 3 षटकानंतर संघाची धावसंख्या या ठिकाणी स्कोरर 28. फक्त 3 धावा आपण या ठिकाणी देतोय म्हणजे आपलं योगदान किती मोठं आहे या ठिकाणी पाहायला मिळेल. अजूनही सामन्यातील मला वाटतं फक्त 6 चेंडू या ठिकाणी शिल्लक राहिले असतील. 6 चेंडूंमध्ये आणि समोरील संघाला 5 धावांची पेनल्टी आहे एवढं मात्र लक्षात घ्यायचं आहे. ज्या धावसंख्या होतील त्याच्यामध्ये 5 धावांची बढती होणार आहे. हा पूर्ण हिशोब ठेवायचा आहे. त्या हिशोबाने पुढील सामना चालू आहे. पुढील चेंडू पुन्हा एकदा अतिशय उत्कृष्ट चेंडू या ठिकाणी पतण्याचा आणि पुन्हा एका धावावरती समज मारण आणि आपल्याकडे स्ट्राईक करण्याचा प्रयत्न. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या लेग बायच्या स्वरूपाचा या ठिकाणी आलेला निर्णय. एका धावेबरोबर संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली ती 29.
पतन या ठिकाणी आपल्या बॅटिंग मार्कवरती एखादा उत्तुंग षटकार भेटतो का पाहायचा. चेंडू मात्र आपल्या बॅटच्या रडारमध्ये आलेला नाही आहे. एक धाव मात्र निश्चित दुसरी धाव घ्यायचा प्रयत्न करतोय. थोडीशी गुड कमबॅक म्हणावं लागेल, गुड बॅकिंग या ठिकाणी, परंतु गुड रनिंग बिटवीन द विकेट या ठिकाणी पाहायला मिळाली. 2 धावा आपल्या खात्यामध्ये जमा केल्या आणि हळूहळू संघाची धावसंख्या या ठिकाणी वाढते. संघाची धावसंख्या या ठिकाणी झाली इथे 31. परत एकदा पत्र आपल्या बॅटिंग मार्कवरती शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत. कसा प्रकारे ह्या ठिकाणी सामना करतो ते पाहायचा. एखादा षटकाराची अपेक्षा असेल, षटकार मात्र होत नाही. या पंचाकडे दात मागले, पंचाने मात्र या ठिकाणी बाद या ठिकाणी घोषित केले आणि तंबूत परत येतो पतन. आता